प्रायोजक टॅलेक्स अकॅडमी कणकवली. कॉमर्स आणि नॉन कॉमर्स विद्यार्थ्यांसाठी कम्प्युटर अकाउंटिंग शिक्षणासाठी एक विश्वसनीय संगणक प्रशिक्षण संस्था. आमची वैशिष्ट्ये: प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, भरपूर सराव, अनुभवी शिक्षक वर्ग, सोयीनुसार बॅचेस. संपर्क: प्राध्यापक वीरेन गायकवाड. आमचा पत्ता: हरनेआळी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मोबाईल नंबर 7588450104. सर आत येऊ. ये तेजस, बस. काय बघ, आजचा टार्गेट पूर्ण झाला काय? होय सर, कधीच पूर्ण झाला. वा वा वा, इसी बात पे कल संडे आहे, मस्त पार्टी करूया काय? पण काय, सगळं बंदोबस्त माझ्याकडनं. चला मग. आणि तसा पण माझी बायको घरात नाही, मजा करूया. तर मी त्यातलं नाही हो. अरे मजा म्हणजे दारियाची मजा. तुझ्या संध्याकाळी यार ये. हो येते. 2 खंबे आणून ठेवतोय. हो येते. कल संडे है, दारू पीने का डे है. आज संडे है, दारू पीने का डे है. आज संडे है, आज संडे है, दारू पीने का. अरे रावणा ना, ये बोलो काय अजून. आज संडे है, दारू पीने का डे है. अरे ये तेजस, ये आज संडे है, दारू पीने का डे है. आज संडे है. ये तेजस बैस, मस्त पैकी प्यायची काय. पण बॉस. अरे बॉस नाही बाबा, मग मित्र मन मित्र, मित्रासारखी पिऊया. मग शुभ कार्य वेळ कशा पडा वाटर. आज संडे दारू पीने का डे है. आज संडे है, दारू पीने का डे है. अरे बापरे, चकना घेऊन येते. आज संडे है, दारू पीने का डे. आज संडे है, दारू पीने का डे है. हा, बॅग बनवलं पण. आज संडे है, दारू पीने का डे है. पाणी हो, पहिली मी कच्चीच मारते. हा ठीक आहे. आज संडे है, दारू पीने का डे है. आज संडे. ए भावड्या. हा भावड्या, आपला काय ठरलेला? कोण बॉस ना, कोण वर्कर ना. आपण दोघा मित्र. ठीक आहे. आज संडे है, दारू पीने का डे है. आज संडे. रांडेच्या. हे माइंड युअर टंग. मी तुझा बॉस असाय. बॉस बसलं माझ्या एचच्या. सिगरेट आण. या सगळ्यात पिल्यानंतर माझा काय खरा नाही. लपवते सगळा, नाही तर मला काल सुचवल्या. पेटवताना कोण? तुझं बापून.
बापूस काढ नको माहिती वाटत मी तुझं बॉस असोय. बॉस म्हणजे HR. अरे मी तुझं बॉस असोय ना. अरे तू तर दिवसभर खुर्चीर बसा नसतं आणि आमच्या टार्गेटवर टार्गेट. अरे रांडे चांदरी टार्गेटच्या पुरी करीपर्यंत म्हणजे तोंडात ना रुरिलो झालं काय समजी माझं काय करायचं आता झोपाया. ते साफ कोण करणार मी करतोय. अरे मी बालक असतो या घरातो. माझं कसं म्हणून का ना माझं कसं मोबाईल झोपतो ना काय झोपतोय. अरे मी तुझं बॉस असतोय. आपला काय करणार आहे काय रे गप गप सो काय काय नाही. सर आत या. काय मग आजचं टार्गेट पूर्ण झाला. होय सर आज डबल टार्गेट पूर्ण झाला त्यामुळे आज मी पार्टी देत झालं. नाही नको. काय रे येतं तर घे माझी पार्टी. माझा सोमवार असा मग कधी पार्टी मी देतोय कंपनी. थँक्यू बॉस. बॉस नाही पार्टी करत लावणार मित्र. मित्र जा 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 पार्टी करू. आता बदलतं बघ तुझ्या तोंडाचा चित्र.